नमस्कार. मी मोहन अप्पाजी पवार. साधारण मी कोल्हापूरतून इकडे आलेलो आहे आणि कोल्हापूरमध्ये माझा सुरुवातीला कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट होता, एक बिझनेस होता आणि त्याच्यामध्ये थोडे फायनान्शियल प्रॉब्लेम्स आल्यामुळे थोडंसं काय केलं, लोन्स माझे क्रिएट झाल्यानंतर मी तो बिझनेस पूर्ण बंद केला आणि असं ठरवलं की नवीन काहीतरी करायचं. ह्या उद्देशाने मी या ठाणा मुंबईमध्ये इकडे आलो. माझी बहीण इकडे राहत असते ठाण्यामध्ये, तर मी बहिणीकडे आलो आणि बहिणीला विचार केला ह्या ठिकाणी मी तर राहून काहीतरी करू शकतो. तर 3-4 महिने गेल्यानंतर साधारणतः जुलै 2012 मध्ये मला एक कंपनीची ऍड दिसली आणि साधारण नितीन कासार सर जे आहेत, त्या नितीन कासार सर मला एक अपॉर्च्युनिटी दिली आणि त्यांनी सांगितले आपल्याकडे या कंपनीमध्ये एक चांगली कंपनी काम करते, आपल्या ऑडिओव्हिज्युअल कंपनी काम करते, ऑडिओव्हिज्युअल मध्ये काम करते, तर तुम्ही इकडे या. आणि त्यावेळेला मी ठरवलं की यस, आपण या ठिकाणी काहीतरी यायचं, नवीन काहीतरी करायचं. आणि त्या पहिल्या महिन्यामध्ये सुरुवात ज्यावेळी केली, जुलै 2012 मी जॉईन झालो मंथ एंडला, पण ऑगस्ट हा माझा पहिला महिना होता आणि ऑगस्ट पहिल्या मध्ये 1,80,500 मी कलेक्शन केलं होतं आणि त्यातून माझा परफॉर्मन्स वाढत गेला. आणि प्रत्येक 15 दिवसाचं मिशन असू दे, विकली मिशन असू दे किंवा मंथली मिशन असू दे, प्रत्येक मिशन मी अचीव्ह करत गेलो. आणि महिन्याचं 2 महिने 3 महिन्यातून असं टार्गेट कम्प्लीट करत गेलो, गोल अचीव्ह करत गेलो, मिशन अचीव्ह करत गेलो. आणि पहिल्या 6 महिन्यामध्ये मला 3 मॅनेजरचं प्रमोशन देण्यात आलं आणि 6 महिने प्रमोशन 3 महिने देण्यात आल्यानंतर माझी टीम वाढत गेली आणि कलेक्शन्स वाढत गेलं, प्रमोशन चांगलं आलं होतं मला आणि अर्निंग पण चांगलं होत होतं. आणि 1 वर्षानंतर असं ठरलं की कंपनीत एक दुबईला एक ब्रँच सुरू करायची होती आणि कंपनीने डिसाईड केलं की असा कोणी व्यक्ती पाहिजे जो परफॉर्मर असेल आणि त्यावेळी माझी निवड करण्यात आली. आणि 2013 मध्ये कंपनीने मला दुबईला पाठवून दिलं 1 महिन्यासाठी सर्वेसाठी. आणि 1 महिन्यात मी दुबईमध्ये सुद्धा चांगल्या रीतीने काम केलं. त्या ठिकाणी CBSE पॅटर्न मध्ये, CBSE जे बोर्ड असतो त्या बोर्डमध्ये मी काम केलं आणि 1 महिना काम करून इकडे आल्यानंतर 1 महिना चांगला परफॉर्मन्स केला, माझी टीम वाढत गेली. साधारणतः खूप चांगला अचिव्हमेंट भरपूर गेल्या की बऱ्याच मी अचिव्हमेंट केल्या. साधारणतः 2014 जो कंपनीचा हायेस्ट रेकॉर्ड होता, सेल्सचा रेकॉर्ड जो 4 रेकॉर्ड होता विनोद कदम सरांचा, तो ऍक्च्युअली रेकॉर्ड मोडायचा होता. आणि तो कंपनी मला एक मिशन दिलं की तुम्ही हे कुठल्याही परिस्थितीत अचीव्ह करायचं आहे. आणि मी मिशन चॅलेंज घेतले मी. आणि त्या महिन्यामध्ये साधारण फेब्रुवारी 2014 मध्ये मी एका महिन्यामध्ये 6,80,500 इंडिव्हिज्युअल कलेक्शन केलं, वैयक्तिक कलेक्शन केलं. हा माझा महाराष्ट्रातला रेकॉर्ड होता आणि हे रेकॉर्ड असं शाळा स्कूलमध्ये नसताना वैयक्तिक प्रत्येकाच्या घरी 2 कलेक्शन केलं होतं. 6,80,500 एका महिन्यात कलेक्शन केलं मी. आणि त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये 4 लाख कलेक्शन केलं होतं. त्यानंतर मार्च महिन्यामध्ये सुद्धा मी 3-3.5 लाख कलेक्शन केलं होतं. आणि ह्या एका महिन्याचा जो इन्सेंटिव्ह होता, फेब्रुवारी महिन्यात इन्सेंटिव्ह होता आणि 2-2.25 लाख रुपये फक्त इन्सेंटिव्ह माझा होता. त्याच्या अगोदरचा 1 लाख रुपये इन्सेंटिव्ह होता, त्यानंतरचा इन्सेंटिव्ह होता. आणि साधारण माझं गोल ठरलं होतं की माझा एक चांगली अपॉर्च्युनिटी आली होती मला या उद्देशाने, कारण मार्च महिन्यामध्ये मला एक चांगलं लोन नील करायचं होतं. माझं लोन 5 ते 6 लाखाचं लोन होतं आणि ते लोन नील करायचं होतं. मी माझ्या द्विधा होती, काय करायचं प्रश्न पडला होता. आणि त्याच काळामध्ये मला सरांनी एक चॅलेंज दिलं की तुम्हाला मिशन मी जो टार्गेट दिलेलं आहे, जे 5 लाखाचा रेकॉर्ड आहे, तो रेकॉर्ड मोडायचा. आणि त्यावेळेला त्या महिन्यामध्ये 7 लाखाचा रेकॉर्ड, 6,80,500 रेकॉर्ड मी केला. आणि त्यावेळी माझा इन्सेंटिव्ह 2-2.5 लाख मिळाला. आणि अगोदर नंतरच्या महिन्याचा इन्सेंटिव्ह पकडून 4-4.5 लाख रुपये झाले होते. आणि नंतरच्या महिन्यात पकडून मी रिलेटिव्ह करून थोडे घेऊन मी 5.5-6 लाखाचं लोन मी मार्च महिन्यात नील केलं. ही माझी मोठी अचिव्हमेंट होती, कारण मला लोन खूप टेन्शनमध्ये होतं की लोन नील करायचं. आणि हे सर्वच काही शक्य झालं या कंपनीमुळे मला शक्य झालं. ही ग्रोथ जी आली ह्या कंपनीमुळे ग्रोथ झाली. त्याच्यानंतर साधारणतः 2014 नंतर मला त्यावेळेस 2014 मध्ये मला ॲज अ रिजनल मॅनेजर म्हणून प्रमोशन देण्यात आलं. त्यानंतर मग रिजनल मॅनेजर माझ्या अंडर 5 फ्रँचायझी अपॉइंट केल्या. माझ्या अंडर 5 फ्रँचायझी केल्या. जवळ त्या पिरियडमध्ये, ह्या 2 वर्षाच्या पिरियडमध्ये साधारण 3 वेळा मी थायलंड टूर अचीव्ह केलेले आहे. 3 वेळा थायलंड टूर अचीव्ह केली, 1 वेळा हैदराबाद टूर अचीव्ह केली. लॅपटॉप, टॅब्स, मोबाईल अशा बऱ्याच गोष्टी मी अचीव्ह केल्या आहेत. बरेच मंथली मिशन अचीव्ह केलेले आहेत. आणि सध्या आता ह्या ठिकाणी मी सध्या कंपनीच्या ठिकाणी काम करतो. तर माझ्या अंडर साधारण 6 फ्रँचायझी काम करत आहेत. माझ्या अंडर 1 युनिट मॅनेजर आहेत, बरेच युनिट मॅनेजर. त्याचबरोबर माझ्या अंडर साधारण 10 ते 12 ईसीची एज्युकेशन काउन्सिलची टीम आहे. सध्या खूप चांगलं काम करतो. आणि माझं एक टार्गेट आहे सध्याचं की आता सध्या मी जस्ट ह्या महिन्यामध्ये दिवाळीमध्ये मी बाईक खरेदी केली. आता माझं टार्गेट आहे की डिसेंबर एंडपर्यंत मी सध्या 4 व्हीलर घेतोय त्यामध्ये. आणि माझं टार्गेट फ्लॅट आणि 4 व्हीलर आहे, त्या 6 महिन्यामध्ये मला कव्हर करायचं आहे. मी मिशन घेतलेलं आहे, मी माझं टार्गेट घेतलेलं आहे, माझं गोल ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर माझ्या अंडर जे 7 युनिट मॅनेजर तयार करायचे जानेवारी 2018 मध्ये. आणि त्या युनिट मॅनेजरचं जे अर्निंग असेल डेफिनेटली 75,000 अबाउट 75,000 असेल. हे मी मिशन घेतलं आणि डेफिनेटली मी ते अचीव्ह करणार. आणि हे सर्व काही जे शक्य होतं, जे माझे लोन्स असू देत किंवा फायनान्शियल गोल असेल किंवा माझं प्रोफेशनल गोल असेल किंवा स्पिरिच्युअल गोल असेल, जे काही गोल्स जे अचीव्ह होतात फक्त ह्या कंपनीमुळे अचीव्ह झालेले आहेत. आणि मला माहिती आहे एक फास्टेस्ट ग्रोईंग कंपनी आहे. आणि डेफिनेटली जे माझं गोल जे आहे ते येणारं जे 4 ते 6 महिन्यामध्ये पूर्ण गोल हे अचीव्ह होणार आहे, ही माझी शुअरिटी खात्री आहे. आणि 100% ते मी करून दाखवेन. थँक्यू व्हेरी मच.